अगाध महिमा अगाध आहे स्वामी तव शक्ति स्वामी तव शक्ति सगुण रूपाने मुनि स्वामी स्वीकार धर्माचरणे पावन भावे सदा असुसन्मति स्वामी सदा असो सन्मति सत्कर्माचा यज्ञ घडावा वाजिजगुनिः अष्टि न्मार्गानि सदैव ध्यावे धेवुनि मजहाति स्वामी धेवुनि मजहाती सगुणरूपाने ये मुनि स्वामी स्वीकार अहम् पणा चालोप करुनि कृतार्थ जीवन करा स्वामी कृतार्थ जीवन करा पावन करुनि ध्यावे मजला तेजोमय भास्करा अल्पचि भिक्षाघाणि स्वामी न्या वे